नमस्कार मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे। काल आपण गोदावरी नदी प्रणाली पाहिलेली आहे संपूर्ण। जर कोणी लेक्चर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा। तर चला आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। एग्जाममध्ये कृष्णा नदीवर विचारले जातील असे सर्वच टॉपिक मी या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेत। सो आपण सुरुवात करूया लेक्चरला। कृष्णा नदी महाराष्ट्र पठारावरून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या खालोखाल महत्त्वाची कृष्णा ही एक नदी आहे। कृष्णा नदी पश्चिम घाटापासून पूर्वेकडे वाहत बंगालच्या उपसागरास मिळते, म्हणजे कृष्णा नदी ही एक पूर्ववाहिनी नदी आहे। कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर येथे 1220 मीटर उंचीवर होतो। ठीक आहे, तो उंची एकदा लक्षात ठेवा, 1220 मीटर। तसेच महाबळेश्वर येथे कृष्णा, वेण्णा, गायत्री, कोयना, सावित्री या 5 नद्यांचे देखील उगम होते। आता लांबी बघणार आहोत। कृष्णा नदीची भारतातली टोटल लांबी आहे 1400 किलोमीटर आणि तिचे नदी प्रणालीचे क्षेत्रफळ आहे 2,58,948 चौरस किलोमीटर। ठीक आहे, आणि महाराष्ट्रामध्ये कृष्णा नदी ही फक्त 282 किलोमीटर वाहते आणि महाराष्ट्रातील तिचे नदी प्रणालीचे क्षेत्रफळ आहे 28,700 चौरस किलोमीटर। ठीक आहे, तर आपण पुढे जाऊया। कृष्णा नदीचे राजकीय क्षेत्र। राज्य कृष्णा नदी आपल्या भारतात फक्त 4 राज्यांमधून वाहते। दक्षिणेकडे एक तर आपला महाराष्ट्र, नंतर कर्नाटक, मग तेलंगणा आणि नंतर आंध्र प्रदेश, आणि मग आंध्र प्रदेशमधून ती बंगालच्या उपसागरास मिळते। जिल्हे महाराष्ट्रातील 3 जिल्ह्यांमधून कृष्णा नदी वाहते, तुम्हाला माहितीच असतील, सातारा, सांगली आणि कोल्हापूर। बट इम्पॉर्टंट थिंग हे आहे की सातारा पूर्ण जिल्हा नाही आहे। सातारा जिल्ह्यातील भीमा खोऱ्याचे खंडाळा, फलटण आणि मान हे 3 तालुके वगळून आणि सांगली जिल्ह्यातील जत व खानापूरचा पूर्व भाग वगळून उरलेल्या सांगली जिल्ह्यातून वाहते। ठीक आहे, सो हे लक्षात ठेवा तुम्ही। 4 राज्य आहेत, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश, आणि 3 जिल्हे आहेत, सातारा, सांगली आणि कोल्हापूर। ठीक आहे, आणि याबरोबरच मी तुम्हाला जे अंडरलाईन करून सांगितलेत, भीमा खोऱ्याचे खंडाळा, फलटण आणि मान तालुके आणि सांगलीतील जत व खानापूरचा पूर्व भाग वगळून, हे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, म्हणजे ह्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो। तसं सगळंच इम्पॉर्टंट आहे। आता नंतर आहे महाराष्ट्रातील कृष्णा खोऱ्याला अप्पर कृष्णा खोरे असेही म्हटले जाते। ठीक आहे, सो आपण आता पुढे जाऊया। राजकीय क्षेत्र आपलं झालेलं आहे। कृष्णेच्या उपनद्या। कृष्णेला डावीकडून फक्त एकच नदी मिळते, येरळा नदी। खूप सोपी आहे लक्षात ठेवायला, डावीकडून फक्त एकच नदी, येरळा नदी। आणि कृष्णेला उजवीकडून वेण्णा, कोयना, वारणा, पंचगंगा आणि पंचगंगेमधील कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती आणि सरस्वती या 5 नद्या येतात पंचगंगेमध्ये। त्यानंतर दूधगंगा, वेदगंगा, हिरण्यकेशी, घटप्रभा, ताम्रपाणी आणि तिल्लारी। ठीक आहे, सो उजवीकडून वेण्णा, कोयना, वारणा, पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा, हिरण्यकेशी, घटप्रभा, ताम्रपाणी आणि तिल्लारी। 1-2 वेळा उच्चारा, तुमच्या आपल्या लक्षात राहील। आता पुढे भीमा ही एक कृष्णेची सर्वात मोठी उपनदी आहे। सो पुढच्या टॉपिकवर जाऊया। तुम्हाला या मॅपमध्ये दिसेल, एकतर महाबळेश्वर कृष्णा नदीचे उगमस्थान सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर, आणि किती उंचीवर होतं, 1220 मीटर। ठीक आहे, त्यानंतर तिची उजवीकडून पहिली नदी आहे वेण्णा, कोयना, वारणा, देन पंचगंगा, कुंभी, कासारी, सरस्वती, तुळशी आणि भोगावती, दूधगंगा, वेदगंगा, हिरण्यकेशी, घटप्रभा, ताम्रपाणी आणि तिल्लारी। आणि डावीकडून एकच नदी आहे, येरळा नदी। ठीक आहे, तो या मॅप थ्रू तुम्हाला सर्व कळालंच असेल आणि लक्षातही राहील। सो पुढे जाऊया आपण। संगम, नद्यांचे संगम। पहिली आहे कृष्णा आणि कोयना। कृष्णा आणि कोयना या 2 नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यातील कराड या ठिकाणी होतो। कृष्ण कोयना कराड या ठिकाणी। दुसरी नदी आहे कृष्णा आणि वारणा।
कृष्णा आणि वारणा या दोन नद्यांचा संगम सांगली जिल्ह्यातील हरिपूर या ठिकाणी होतो. आणि तिसरी आहे कृष्णा आणि पंचगंगा. कृष्णा आणि पंचगंगा या दोन नद्यांचा संगम कोल्हापूर जिल्ह्यातील नरसोबाची वाडी या ठिकाणी होतो. चौथी आहे कृष्णा आणि वेण्णा. कृष्णा आणि वेण्णा या दोन नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यातील माहुली या ठिकाणी होतो. आणि पाचवी आहे कृष्णा आणि येरळा. कृष्णा आणि येरळा या दोन नद्यांचा संगम सांगली जिल्ह्यातील भिलवडी या ठिकाणी होतो. सो ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला ह्याच्यामध्ये दोन नद्या त्याबरोबरच ते कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या ठिकाणी त्यांचा संगम होतो हे सुद्धा लक्षात राहायला हवं. ठीक आहे, 1-2 वेळा ही व्हिडिओ बघा, तुमच्या आपले लक्षात राहील. सो पुढच्या टॉपिककडे वळूया. कृष्णा नदीवरील प्रकल्प. सो पहिला प्रकल्प आहे धोम धरण. धोम धरण हे सातारा जिल्ह्यात आहे, सातारा जिल्ह्यातील वाईजवळ, आणि नदी आहे कृष्णा नदी. धोम धरण, कृष्णा नदी. दुसरं आहे कोयना धरण. कोयना धरणालाच शिवसागर धरण असेही म्हणतात आणि ते सातारा जिल्ह्यातील हेळवाकजवळ आहे आणि नदी आहे कोयना नदी. सो कोयना धरण, कोयना नदी. आणि तिसरं आहे चांदोली धरण. चांदोली धरण हे सांगली जिल्ह्यातील वारणा नदीवर आहे. ठीक आहे, सो पुढे जाऊया, आपण पुढचे प्रकल्प बघूया. पुढचं आहे राधानगरी धरण. राधानगरी धरण हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि नदी आहे भोगावती नदी. राधानगरी धरण, कोल्हापूर जिल्हा, भोगावती नदी. पाचवं आहे काळम्मावाडी धरण. काळम्मावाडी हा धरणसुद्धा कोल्हापूर जिल्ह्यातच आहे, पण नदी आहे दूधगंगा. आणि सहावं आहे तुळशी धरण. तुळशी धरणसुद्धा कोल्हापूर जिल्ह्यातच आहे आणि नदी आहे तुळशी नदी. सो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये टोटल 3 धरण आहेत, 3 प्रकल्प. एक राधानगरी धरण, काळम्मावाडी धरण आणि तुळशी धरण. हे तिन्ही धरण कुठे आहेत? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, सो थोडं लक्षात ठेवायला इझी आहे, ट्रिक लावून लक्षात ठेवा. सो या प्रकारे आपली कृष्णा नदी झालेली आहे आणि यावर ज्या टाईपचे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात ते सगळेच टॉपिक मी इकडे क्लिअर केलेले आहेत. सो पुढची नदी आपण पाहणार आहोत भीमा नदी. ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू. तर मित्रांनो, तुम्हाला हे लेक्चर यूजफुल वाटलं असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा. थँक्यू.